नमस्कार मंडळी, मी संजना भोगले। माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही दिलेल्या भरभरून प्रतिसादासाठी सगळ्यांचे खूप खूप आभार। मी माझ्या चॅनलवर मालवणीतून कविता पोस्ट केलंय। आजपर्यंत मी माझे 3 कविता पोस्ट केले। त्याच्यातली माझी पहिली कविता होती माझं कोकण, आपल्या कोकणातला वैशिष्ट्य सांगणारी ही माझी कविता असा। त्यानंतर दुसरी कविता होती ती म्हणजे स्त्री जन्माचा होता हा स्वागत, ही सुद्धा तुम्ही नक्कीच बघा। त्यानंतर माझी तिसरी कविता होती ती म्हणजे पुरुष पण भारी देवा, बाई पण भारी देवा ह्या सांगणारो मराठी पिक्चर इलो, पण पुरुष पण भारी देवा ह्या सांगणारी कविता मी माझ्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केलंय आणि ती तुम्ही अजूनही बघूक नसतात, ऐकत नसतात तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती जाऊन तुम्ही बघा। त्यानंतर माझी आता चौथी कविता मी पोस्ट करणार आहे। ती कविता असा, ये मालवणीची ये नगरी, माझी मालवणी भाषा, आपल्या मालवणी भाषेचा महत्त्व आणि कौतुक सांगणारी ही कविता मी लवकरच पोस्ट करणार आहे। तर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लवकरच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन कविता तुमका मालवणीतून ऐका मजा येईल। धन्यवाद।